तुम्ही जर मोबाईल घ्यायचा विचार करताय 15,000च्या रेंजमध्ये, तुम्हाला 15,000च्या पुढे जायचं नाही आहे, हा आहे 16,500 रुपयाचा A14 सॅमसंग 5G स्मार्टफोन, 5000 रेंज बॅटरी, हेक्झोनॉस 1330चं प्रोसेसर, 6.6 इंचचा डिस्प्ले, बॉक्स डिझाईनसोबत. ज्याला मोठा डिस्प्ले पाहिजे, मोठी बॅटरी पाहिजे, फास्ट चार्जिंग पाहिजे, ट्रिपल रिअर कॅमेरा सेट आहे 50 मेगापिक्सलचा, 2 मेगापिक्सल LED फ्लॅश आहे, 13 मेगापिक्सलचा फ्रंट कॅमेरा आहे, टाईप सी चार्जिंग पोर्ट आहे, ऑडिओ जॅक आहे, माईक आहे, स्पीकर ग्रिल, ही बॅक साईड पूर्ण क्लीन, सॅमसंगची ब्रँडिंग, जबरदस्त मॉडेल आहे. हेक्झोनॉस 1330चं प्रोसेसर आहे, 4GB रॅम, 64GB इंटरनल, 16,500 रुपयाचा आहे मोबाईल. हा तुम्हाला मिळणार 1500 रुपये डिस्काउंटमध्ये, 14,999मध्ये. आणि तुम्ही जर आमचा डिकाउंट ॲप डाउनलोड नसेल केलं तर लगेच ॲप डाउनलोड करा. तिथून जर खरेदी केला तर A14 कुपन कोड आहे, A14 फक्त 1000 रुपये डिस्काउंट मिळेल तुम्हाला. म्हणजे मोबाईल मिळेल फक्त तुम्हाला 14,000मध्ये, महाराष्ट्रात, भारतात कुठेही कॅश ऑन डिलिव्हरी. तर हरी अप गायचं आमच्या तिन्ही पण दुकानात व्हिजिट करा, एक्सचेंज करून 0 डाऊन पेमेंट 0% व्याजदरामध्ये हा मोबाईल खरेदी करू शकता. लवकर गडबड करा. थँक्यू.